नमस्कार, मी पियुषा. खूप खूप स्वागत आहे तुमचं डिजिटल प्रभातमध्ये. टेक्सटाईल आर्ट म्हणजेच वस्त्रकला गेल्या शेकडो वर्षांपासून अस्तित्वात आहे आणि याच कलेचं जागतिक पातळीवर सादरीकरण व्हावं यासाठी आता देशामध्ये पहिल्यांदाच वर्ल्ड टेक्सटाईल आर्ट बिनालेचं आयोजन करण्यात आलं आहे. हा बिनाले जो आहे तो पुण्यातील कुडजे परिसरामध्ये असलेल्या झपुर्झा कला व संस्कृती संग्रहालयातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. जागतिक पातळीवरील हा दहावा बिनाले असून WTAला 25 वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने या बिनालेचं आयोजन करण्यात आलं आहे. वस्त्रकलेचे उत्तम प्रकार या बिनाले मार्फत पाहण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. झपुर्झा आहे, आम्ही असं एक व्यासपीठ तयार केलं की ते जिथं वेगवेगळ्या कला तर इथं लोकांना मांडायला आपण इथं संधी करून देतो. तरी आज या ठिकाणी आपलं इथं 10वा इंटरनॅशनल बिनाले आपण इथं आयोजित केलेलं आहे. यामध्ये वस्त्र एक कलात्मक कशी आहे, वस्त्रांमध्ये कलात्मकता त्याचं इथं आपल्याला एक दर्शन घडेल. आणि आता इतिहास सण 200 वर्षापासूनचा सण इथं मांडण्यात आलेला आहे. या प्रदर्शनात आपल्याला देशभरातल्या विविध 16 कलाकारांची इथं कलाकृती बघायला मिळतील. त्यांच्याशी आपण संपर्क साधून त्यांनी इथं कलाकृती मांडलेल्या आहेत, त्याचा लोकांनी भरपूर आनंद घ्यावा. हे म्युझियम तर तुम्ही पाहिलं असेल तर याच्यात अगदी मॉडर्न कॉन्टेम्पररी आर्टपासून ते ट्रेडिशनल टेक्सटाईलपर्यंतचं सगळं कलेक्शन आहे. इथे आपल्याला अगदी एम्ब्रॉयडरीपासून विविंगपासून सगळ्या प्रकारच्या व्हरायटीची चित्रं बघायला मिळणार आहेत. या एक्झिबिशनचं टायटल आहे थ्रेड टू फ्रीडम. आणि फ्रीडमच्या आपण 75व्या वर्षात आहोत तर त्याच्याबद्दल आर्टिस्ट या एका माझ्या थॉटवरती रिॲक्ट होत आहेत. हे प्रदर्शन 25 नोव्हेंबरपासून सुरू आहे, 8 जानेवारीपर्यंत आहे. दररोज 11 ते 6 ही म्युझियमची वेळ आहे. सोमवारी बंद आहे म्युझियम. नमस्कार, मी वैशाली ओंग. सध्या तुम्ही आहात झपुर्झामध्ये. झपुर्झा हे पुण्यामध्ये एक सुंदर म्युझियम आहे आणि त्याच्यामध्ये हा एक शो चालू आहे वर्ल्ड टेक्सटाईल आर्टचा. वर्ल्ड टेक्सटाईल आर्टला 25 वर्ष कंप्लीट झाली आहे आणि हे 10th WTA आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हे माझं वर्क बघाल मागे आणि वरती तुम्ही बघाल तर ते माझं रेग्युलर काम आहे आणि त्याच्यासोबत हा एक जाळीचं फॅब्रिक लावून मी एक प्रयोग केलेला आहे. आणि माझं काम हे कायमच गोधडीवरून इन्स्पायर झालेलं आहे. मॉडर्न आर्टमध्ये जसे वेगवेगळे प्रयोग झाले तसं मला वाटतं की आपल्या देशामध्ये ज्या इंडिजिनियस गोष्टी आहेत तर त्याच्यावरून काहीतरी करावं आणि हे तसं माझं काम डेव्हलप झालं आहे. नमस्कार, माझं नाव मिनल रेडीज आहे. मी टेक्सटाईल डिझायनर आहे. झपुर्झाच्या 25th वर्ल्ड टेक्सटाईल आर्टच्या आर्ट बिएनाले आणि फायबर आर्ट बिएनालेमध्ये मी पार्टिसिपेट केलं आहे. इथे मी माझं विविंग आणि ब्लॉक प्रिंटचं काम केलेलं आहे, नॅचरल फायबर केलेलं आहे. इथे थोडेफार सॅम्पल ठेवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल या फ्रेम्स ज्या आहेत ज्याच्यामध्ये डेनिमच्या पट्ट्या बनवलेल्या आहेत. यूज डेनिमच्या पट्ट्या ॲज अ वेफ्ट केलेले आहेत आणि वॉपमध्ये धाग्याचे रंगीत धागे आणि कॉटनचे रंगीत धागे केलेले आहेत. त्याच्यानंतर काही नॅचरल फायबरच्या फ्रेम ठेवलेल्या आहेत, नॅचरल फायबर माउंट केलेल्या. त्याच्यानंतर वाडा आर्किटेक्चर थीमवरती आधारित केलेले ब्लॉकमध्ये कोनाडा आणि त्याचे दाराचे प्रिंट केलेले आहेत. ते दाबू या रेझिस ड्राय ब्लॉक प्रिंटमध्ये बनवलेले आहेत. ही त्याच्या सॅम्पल्स आहेत. नमस्कार, मी विनय नारकर, टेक्सटाईल डिझायनर. 25व्या WTAच्या निमित्ताने आम्ही इथे आमचं टेक्सटाईल इन्स्टॉलेशन वोवन हे विणलेलं आहे. हे टेक्सटाईल इन्स्टॉलेशन आपण खास बनवलेलं आहे या कार्यक्रमासाठी. याचं नाव आहे फ्रीडम लाईज बियॉन्ड बॉर्डर्स. याचा अर्थ काय की पारंपरिकदृष्ट्या आपण जर साड्या बघितल्या तर आम्ही गदवालमध्ये काम करतो. तिथली विशेषता अशी आहे की ही 3 धोट्यांमध्ये काम होतं, त्याला इंटरलॉकिंग किंवा 3 शटल टेक्निक असं म्हणतात. या 3 धोटे असतात, 2 काठ्यांसाठी 2 आणि मध्ये अंगासाठी 1. असे जे 3 धोटे फक्त हे काठ्यांसाठी असतात. तर ही झाली ह्या क्राफ्टची मर्यादा. तर आम्ही एक रचनाकार किंवा डिझायनर म्हणून काम करताना आम्हाला हे जाणवलं की ह्या मर्यादा आपल्याला थोड्याशा पुढे ढकलल्या पाहिजेत आणि थोडं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे जेणेकरून आपण जास्तीत जास्त वेगवेगळ्या रचना बनवू शकू. त्या कन्सेप्टवर आपण काम केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की इथे शटल्स
तीनच आहे, पण हे काठांपासून मध्ये घेऊन हे सगळे वेगवेगळे पॅटर्न्स आपण मध्यावर बनवलेले आहेत अंगावर. हे पारंपरिक पद्धतीने आजपर्यंत कधी झालेलं नाही आहे. हे पहिल्यांदा आम्ही ही गोष्ट अचीव केलेली आमच्या विणकरांच्या सोबत. तर ह्याच्यामुळे रचनेच्या खूप खूप शक्यता वाढलेल्या आहेत आणि ते स्वातंत्र्य एका रचना करायला मिळालं आपण ह्या बॉर्डर्स पुश केल्याने. हाय, माय नेम इज प्रसिद्धा चव्हाण. आय एम फ्रॉम चेन्नई. आय गॉट अ ऑपॉर्च्युनिटी टू डू द एक्झिबिशन इन दिस गॅलरी. राज, आय लाईक टू थँक्स टू राजू. And my work, this is a tapestry work, and these are the black and white series. And I did, my husband is an artist. He did the painting on the warp. I did the weaving on this. So we did the collaboration work on this, this tapestry works. At my experience, 30 years experience, I work me black and white series, me keli corona time madhe. Almost 16 works me keli corona time madhe. आणि मी कंडक्ट करतो वीविंग क्लासेस अँड वर्कशॉप्स अँड स्पेशल चिल्ड्रन क्लास ऑल्सो मी घेतो आहे. आणि बाकीचे टाईम मी असं टॅपेस्ट्री वर्क करतो आहे. थ्रेड टू फ्रीडम या कल्पनेच्या आधारावर जेव्हा मी हे काम करायला सुरू केलं तेव्हा माझ्या मनात एक कल्पना आली की जेव्हा आपण काही पण विचार करतो ते मनात करतो आणि त्या मनामध्ये आपल्याला सर्वात जास्त फ्रीडम असतं आणि ते त्या त्या त्याच्यामध्ये काही पण विचार करू शकतो. आणि हे जे विचार माझ्या अनुभवाने रंगबिरंगी असतात, जसे या तुम्हाला या कापडावर तयार केले आणि धाग्यांच्या धाग्यांवर रंग घालून त्याच्यावर इम्प्रेशन केलेली ही जी चित्रं आहेत ती सगळी मी मनात असलेली सगळी बनवली आहेत. आणि याच्यात वेगवेगळे रंग आणि ओव्हरलॅप्स आणि रंगांच्या छटा, मनाची सगळी जी आतली जी एक कश्मकच असते ती दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि जेव्हा आपण या मनातल्या ज्या विचार आहेत आपण जेव्हा बाहेर येऊन व्यक्त करतो किंवा आपल्या काही ॲक्टमध्ये कन्वर्ट करतो दॅट बिकम्स अ ब्लॅक अँड व्हाईट आणि आपण ते तुमच्या पर्सनॅलिटीला चिकटून जातं. सो व्हॉट यू डू आउटसाईड इज ब्लॅक अँड व्हाईट अँड हिअर यू सी द एक्सपिरियन्स ऑफ ब्लॅक अँड व्हाईट. हे पण जी चित्रे सगळी धाग्यांमध्ये रंग बुडवून आणि त्या कापडावर शिंतोडे मारलेले आहेत, ते सगळे वेगवेगळे छटा ते सगळे निर्माण झालेले आहेत. आणि हे करताना आणि याच्यानंतर मी काय याचे चार प्रकारचे सर्फेस आहे हे धाग्यांचं इम्प्रेशन करताना आणि मग इथे येऊन मी ब्लॉक प्रिंटिंगचा वापर केला आहे आणि ब्लॉक प्रिंटिंगला नवीन पद्धतीने मी याच्यात दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यात ब्लॅक व्हाईट आणि व्हाईट ऑन व्हाईट पण वापरून याचं चित्रण केलं आहे, विच इज आउटसाईड वर्ल्ड. व्हॉट यू डू आउटसाईड स्टिक टू युअर पर्सनॅलिटी आणि तुमचं जे व्यक्तिमत्व आहे आपण जे काय बाहेर करतो त्याच्यावर निर्भर असतं आणि मनात जे असतं ते आतमध्ये रंगीत असतं. ही माझी कल्पना या या प्रदर्शनासाठी आहे.